आकाशवाणी नागपूर. रेवती जोशी आपल्याला प्रादेशिक बातम्या देत आहे. काही ठळक बातम्या. प्रज्ञावंत युवकांच्या बळावर देश आत्मनिर्भरतेकडे वाटचाल करत असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. लसीकरण मोहिमेत आतापर्यंत 180 कोटी 92 लाखांपेक्षा जास्त मात्रांचं वितरण. देशासह राज्यात होळीचा सण साजरा. विदर्भात ठिकठिकाणी पारंपरिक कार्यक्रमांनी सण साजरा होतोय. आणि महाराष्ट्र राज्य वैद्यकीय शिक्षक संघटनेचं आंदोलन महिनाभरासाठी स्थगित. आता ऐकूया बातम्या विस्तारानं. मात्र त्याआधी एक आवाहन. आम्ही आमच्या श्रोत्यांना आवाहन करतो की त्यांनी कोविड-19 पासून सुरक्षित राहावं. त्यासाठी 4 साध्या गोष्टींचं पालन करायचंय. संपूर्ण लसीकरण, मुखपट्टीचा वापर, सुरक्षित अंतर, हात आणि चेहऱ्याची स्वच्छता राखायची आहे. आपल्या पिढीतल्या अनेकांना देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात सहभाग घ्यायला मिळाला नाही. मात्र स्वातंत्र्याच्या अमृतकाळानं आपल्याला मजबूत, विकसित आणि सर्वसमावेशक भारताची निर्मिती करायची संधी दिली आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. मातृभूमी या मल्याळी दैनिकाच्या शतक महोत्सवी वर्ष सोहळ्याचं आज पंतप्रधानांनी दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून उद्घाटन केलं. त्यावेळी ते बोलत होते. भारताच्या युवा पिढीकडे अनेक कौशल्य आहेत, त्यामुळे देश आत्मनिर्भरतेच्या दिशेने वाटचाल करू लागलाय, असं ते म्हणाले. आज जग भारताकडून मोठी अपेक्षा बाळगून असल्याचंही त्यांनी नमूद केलं. यावेळी पंतप्रधानांनी मातृभूमी दैनिकाच्या आजवरच्या वाटचालीचा गौरव केला. मातृभूमीनं महात्मा गांधी यांच्या विचारांपासून प्रेरणा घेत देशाच्या स्वातंत्र्य लढ्याला बळ द्यायचं काम केलं, असं ते म्हणाले. होळी आणि धुलिवंदनाचा सण आज देश तसंच परदेशातही उत्साहानं साजरा केला जातोय. या निमित्तानं राष्ट्रपती रामनाथ कोविंद, उपराष्ट्रपती एम व्यंकय्या नायडू, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशवासियांना शुभेच्छा दिल्या आहेत. या सणामुळे प्रत्येकाच्या आयुष्यात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, तसंच राष्ट्र उभारणीची भावना मजबूत होते, असं राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांनी म्हटलंय. या सणातली शांतता, एकता, संपन्नता आणि आनंद यामुळे समाजातले भावनिक बंध अधिक मजबूत होतात, असं उपराष्ट्रपती एम व्यंकय्या नायडू म्हणाले. हा रंगोत्सव आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात आनंद आणेल, अशा शब्दात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नागरिकांना होळी आणि धुलिवंदनाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी येत्या 27 मार्चला आकाशवाणीच्या मन की बात या कार्यक्रमातून देशवासियांशी संवाद साधणार आहेत. या मालिकेचा हा 87वा भाग असेल. या कार्यक्रमासाठी नागरिकांनी आपल्या कल्पना आणि सूचना मांडण्याचं तसंच या कार्यक्रमात सहभागी होण्याचं आवाहन पंतप्रधानांनी केलं आहे. दक्षिण पूर्व आशिया आणि युरोपमधील काही देशांमध्ये कोविड-19च्या आक्रमक आणि चिवट अशा जनुक अनुक्रमाचा होणारा संसर्ग पाहता सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांनी सतर्क राहावं आणि सावधगिरी बाळगावी, असा सल्ला केंद्र सरकारने दिलाय. भारतात सध्या कोरोनाचा संसर्ग ओसरला असला तरी आर्थिक आणि सामाजिक उपक्रम पुन्हा सुरू करताना दक्षता बाळगावी, असं केंद्र सरकारनं म्हटलंय. केंद्रीय आरोग्य सचिव राजेश भूषण यांनी या संदर्भात सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांच्या मुख्य सचिवांना आणि प्रशासकांना पत्र लिहिलंय. चाचणी, शोध, उपचार, लसीकरण आणि कोविड योग्य वर्तनाचं पालन या पंचसूत्रीवर सातत्याने लक्ष केंद्रित केलं पाहिजे, असं या पत्रात म्हटलंय. देशव्यापी कोविड प्रतिबंधक लसीकरण मोहिमेअंतर्गत आतापर्यंत 180 कोटी 92 लाखांपेक्षा जास्त मात्रा लाभार्थ्यांना देण्यात आल्या आहेत. त्यात 81 कोटी 83 लाखांपेक्षा जास्त नागरिकांना दोन्ही मात्रा मिळाल्या आहेत, तर 2 कोटी 2 लाखांपेक्षा जास्त पात्र लाभार्थ्यांनी वर्धक मात्रा देखील घेतली आहे. 15 ते 18 वर्ष वयोगटातील लाभार्थ्यांना 9 कोटी 14 लाखांपेक्षा जास्त, तर 12 ते 14 वर्ष वयोगटातील लाभार्थ्यांना 10 लाखांपेक्षा जास्त मात्रा मिळाल्या आहेत. देशभरात आज सकाळपासून 3 लाखांपेक्षा जास्त नागरिकांचं लसीकरण झालं. राज्यात आज सकाळपासून 17,000 नागरिकांचं लसीकरण झालं. त्यामुळे आतापर्यंत लाभार्थ्यांना दिलेल्या मात्रांची एकूण संख्या 15 कोटी 82 लाखांच्या वर गेली आहे. त्यात 6 कोटी 89 लाखांपेक्षा जास्त नागरिकांना लशींच्या 2 मात्रा मिळाल्या, तर 16,63,000पेक्षा जास्त पात्र लाभार्थ्यांना वर्धक मात्रा मिळाली आहे. 15 ते 18 वर्ष वयोगटातील लाभार्थ्यांना 59,61,000पेक्षा जास्त, तर 12 ते 14 वर्ष वयोगटातील लाभार्थ्यांना 44,000पेक्षा जास्त मात्रा मिळाल्या आहेत. या प्रादेशिक बातम्या आपण आकाशवाणीच्या नागपूर केंद्रावरून ऐकत आहात. आमच्या केंद्रावरील सर्व बातम्या ऐकण्यासाठी आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी मराठी न्यूज नागपूर ऑल इंडिया रेडिओ या आमच्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धुलिवंदन म्हणजे रंगाची उधळण आणि जल्लोष. आज नागपुरात सर्व निर्बंधांचं पालन करीत नागरिकांनी होळी साजरी केली. शहरात कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस बंदोबस्त कठोर ठेवण्यात आलाय. राज्यमंत्री बच्चू कडू यांनी थेट रंगपंचमीला बेलोरा गावातील प्रत्येक मार्गाला वैशिष्ट्यपूर्ण नाव देण्याचा उपक्रम राबवला. कुठे आरोग्य मार्ग, कुठे आई मार्ग, शिक्षण मार्ग असे विविध मार्ग तयार करण्यात आले आणि यासोबतच या मार्गावरून जाणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला त्याच्या क्षेत्रातील योजना आणि लाभांच्या गोष्टीची माहिती व्हावी याकरिता चित्रही काढण्यात आली आहेत.
राज्यमंत्री बच्चू कडू यांच्या कल्पनेतून धुलीवंदनाच्या पहिल्याच दिवशी गाव रंगवण्याची संकल्पना वैशिष्ट्यपूर्ण असल्यामुळे त्याचं कौतुक होत आहे. दरम्यान धुलीवंदनानिमित्त राज्याच्या महिला आणि बालकल्याण मंत्री तसंच अमरावतीच्या पालकमंत्री अॅडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी आज आपल्या निवासस्थानी बंजारा बांधवांना सोबत कोडी सादर केली आणि त्यांनी बंजारा गीतांवर ठेका धरीत उपस्थितांना मंत्रमुग्ध केलं. होळीनिमित्त वाशिम इथल्या चेतन सेवांकूरच्या वतीने रंग चैतन्याचा चैतन्य रंगाचं ही आगळी वेगळी रंगपंचमी साजरी करण्यात आली. पालावरील मुलांना अंध बांधवांच्या वतीने मिष्टान्न भोजन आणि खाऊचं वाटप करण्यात आलं. वाशिम जिल्ह्यातील बंजारा तांड्यावरील बंजारा अबाल वृद्ध महिला आणि पुरुष पारंपरिक पोशाख परिधान करून डफलीच्या तालावर लेंगी नृत्य करीत धुळवड साजरी केली. जिल्ह्यात ग्रामीण भागात बंजारा समाजात 1 महिना होळीचा सण साजरा केला जातो. जिल्ह्यातील वर्दरी इथल्या तांडा वस्तीमध्ये बंजारी समाज मोठ्या संख्येने आहे. संकल्प मल्टीपर्पज फाउंडेशनच्या वतीने होळी सणाच्या पार्श्वभूमीवर मोक्षधाम स्मशानभूमीमध्ये स्वच्छता अभियान राबवून स्मशानभूमीचा परिसर स्वच्छ करण्यात आला. यावर्षी जानेवारी महिन्यात झालेल्या नागरी सेवा मुख्य परीक्षा वर्ष 2021 चे निकाल काल केंद्रीय लोकसेवा आयोगानं जाहीर केले. ही परीक्षा उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांची यादी काल आयोगाने आपल्या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध केली आहे. यानंतर या विद्यार्थ्यांची भारतीय प्रशासकीय सेवा, भारतीय पोलीस सेवा, भारतीय परराष्ट्र सेवा आणि गट अ आणि गट ब इथल्या इतर केंद्रीय सेवांसाठी मुलाखती होतील. येत्या 5 एप्रिलपासून आयोगाच्या नवीन दिल्लीतील कार्यालयात या विद्यार्थ्यांच्या मुलाखतींना सुरुवात होईल असं आयोगानं कळवलं आहे. राज्यात स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करणाऱ्या लाखो विद्यार्थ्यांसाठी महत्वाच्या असलेल्या बॅचलर ऑफ सिव्हिल सर्व्हिसेस हा अभ्यासक्रम राज्यात सुरू करण्याबाबत राज्य सरकारकडून विचार केला जाणार आहे. कोकण पदवीधर मतदारसंघातील भाजपचे आमदार निरंजन डावखरे यांनी विधान परिषदेत विचारलेल्या प्रश्नावर उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री उदय सामंत यांनी ही समिती स्थापन करून 3 महिन्यात निर्णय घेण्याचे आश्वासन दिलं. राज्यातून दरवर्षी लाखो विद्यार्थी यूपीएससी आणि एमपीएससीची परीक्षा देतात. मात्र महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांचं यूपीएससीमध्ये उत्तीर्ण होण्याचं प्रमाण अत्यंत नगण्य आहे. ज्या विद्यार्थ्यांना भविष्यात स्पर्धा परीक्षांमध्ये करिअर करायचे अशा विद्यार्थ्यांना बॅचलर ऑफ सिव्हिल सर्व्हिसेस सारखा पदवी अभ्यासक्रम उपलब्ध करून दिल्यास स्पर्धा परीक्षांमध्ये महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांची संख्या वाढू शकेल. याकडे आमदार निरंजन डावखरे यांनी राज्य सरकारचं लक्ष वेधलं. असा अभ्यासक्रम मणिपूर युनिव्हर्सिटीमध्ये राबवला जातो. त्याच धर्तीवर राज्यातील नामांकित विद्यापीठांमध्येही तो राबवण्याचा राज्य सरकारने विचार करावा अशी मागणी डावखरे यांनी केली. द काश्मीर फाईल्स चित्रपटाचे दिग्दर्शक विवेक अग्निहोत्री यांना वाय दर्जाची सुरक्षा प्रदान करण्यात आली आहे. चित्रपटावरून सोशल मीडियात होणारी वक्तव्य आणि संभाव्य धोका लक्षात घेऊन त्यांना ही सुरक्षा प्रदान करण्यात आली. गेल्या 11 मार्च रोजी रिलीज झालेला द काश्मीर फाईल्स चित्रपट 1990च्या काश्मीर बंडखोरी दरम्यान काश्मीरी हिंदूंच्या निर्गमनावर आधारित आहे. एकीकडे देशभरातून या चित्रपटावर कौतुकाचा वर्षाव होतोय तर दुसरीकडे अनेकांकडून चित्रपटावर टीका देखील केली जाते. याच पार्श्वभूमीवर बॉलिवूड चित्रपट निर्माते आणि द काश्मीर फाईल्सचे दिग्दर्शक विवेक अग्निहोत्री यांना वाय दर्जाची सुरक्षा प्रदान करण्यात आली. अग्निहोत्रींच्या सुरक्षेसाठी 5 सशस्त्र कमांडोज तैनात करण्यात आले असून त्यांचा मुक्काम आणि भारतभर प्रवासादरम्यान सीआरपीएफकडून त्यांचं रक्षण केलं जाईल. महाराष्ट्र राज्य वैद्यकीय शिक्षक संघटनेच्या मार्फत वैद्यकीय महाविद्यालयात संघटनेच्या विविध मागण्यांबाबत सुरू असलेलं आंदोलन येत्या महिनाभरासाठी स्थगित करण्यात आलं आहे. 15 मार्च रोजी वैद्यकीय शिक्षण मंत्री अमित देशमुख यांच्याशी संघटनेच्या शिष्टमंडळाने विविध मागण्यांबाबत विस्तृत चर्चा केली. त्यामध्ये अस्थायी प्राध्यापकांना स्थायी करण्याच्या मागणीसंदर्भात वैद्यकीय शिक्षण मंत्र्यांनी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्याशी संबंधित विषयावर बैठक आयोजित करून पुढील मार्ग काढण्याबाबत आश्वासन दिलं. तसंच इतर मागण्यांबाबत देखील सकारात्मक चर्चा करून त्या 1 महिन्यात पूर्ण करण्याच्या दृष्टीने पावलं उचलली जातील असं आश्वासन दिलं. विद्यार्थ्यांचं शैक्षणिक हित तसंच रुग्णसेवा लक्षात घेऊन हे आंदोलन मागे घेण्यात आल्याचं संघटनेने एका पत्रकाद्वारे कळवलं आहे. नागपूरच्या प्रादेशिक हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार विदर्भात पुढील 3 दिवस तुरळक ठिकाणी उष्णतेची लाट राहण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. आज विदर्भात सर्वात जास्त तापमान चंद्रपुरात 43.4 अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलं असून सर्वात कमी तापमान गडचिरोलीत 36 अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलं. यवतमाळ, वर्धा, अमरावती, अकोला आणि नागपूर शहरात 40 अंशांपेक्षा जास्त तापमान नोंदवण्यात आलं आहे. शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. प्रज्ञावंत युवकांच्या बळावर देश आत्मनिर्भरतेकडे वाटचाल करत असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. लसीकरण मोहिमेत आतापर्यंत 180 कोटी 92 लाखांपेक्षा जास्त मात्रांचं वितरण. देशासह राज्यात होळीचा सण साजरा. विदर्भात ठिकठिकाणी पारंपरिक कार्यक्रमांनी सण साजरा होतोय. आणि महाराष्ट्र राज्य वैद्यकीय शिक्षक संघटनेचं आंदोलन महिनाभरासाठी स्थगित. याबरोबरच हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.